महात्मा फुले यांचे गुलामगिरी पुस्तक पार्ट 2 भाग 5 नारसिंह, हिरण्यकश्यपू, प्रल्हाद, विप्र, विरोचन इत्यादिकांविषयी संभाषण. धोंडिबा: वराह मेल्यावर द्विज लोकांचा कोण अधिकारी झाला? ज्योतिबा: नृसिंह. धोंडिबा: नृसिंह स्वभावाने कसा होता? ज्योतिबा: नृसिंहाचा स्वभाव लोभी, कृत्रिम, फितुरी, कपटी, घातकी, निर्दयी आणि क्रूर होता. तो शरीराने सुदृढ असून अतिशय बलवान होता. धोंडिबा: त्याने काय काय केले? प्रथम त्याने हिरण्यकश्यपूच्या वधाविषयी विचार चालवला व आपणास त्याला मारल्याशिवाय त्याचे राज्य मिळायचे नाही असे त्याने मनात पक्केपणी समजले. हा त्याच्या दुष्ट हेतू सिद्धीस जाण्याकरिता त्याने गुप्त रीतीने बहुत दिवस प्रयत्न करून एका आपल्या द्विज पंतोजीकडून हिरण्यकश्यपूच्या प्रल्हाद या नावाच्या मुलाच्या कोवळ्या मनावर आपल्या धर्माची मूलतत्वे ठसविल्यावरून प्रल्हादाने आपल्या हरहर या नावाच्या कुळस्वामीची पूजा करण्याची वर्ज केली. नंतर हिरण्यकश्यपूने प्रल्हादाचे भ्रष्ट झालेले मन पुन्हा आपल्या कुळस्वामीची पूजा करण्याकडे वळवावे म्हणून नाना तऱ्हेचे उपाय केले. तथापि नृसिंह हा प्रल्हादास आतून मदत करीत असल्यामुळे हिरण्यकश्यपूचे सर्व प्रयत्न व्यर्थ गेले. शेवटी नृसिंहाने त्या अज्ञानी मुलास अनेक थापा देऊन त्याचे मन इतके भ्रष्ट केले की त्याने आपल्या पित्याचा वध करावा म्हणून त्याचे मन वळविले खरे, परंतु ते अघोर कर्म करण्यास त्या मुलाची छाती होईना. सबब नृसिंहाने संधी पाहून ताबुतातील वाघांच्या सोंगासारखे आपल्या सर्व अंगास रंग देऊन तोंडात मोठमोठाले खोटे दात धरून लांब लांब केसांची दाढी लावली आणि तो एक तऱ्हेचा भयंकर सिंह बनला. हे सर्व कृत्रिम छपविण्याकरिता नृसिंहाने भरजरीचे एक उंची लुगडे नेसून गर्तीसारखा आपल्या तोंडावर लांबलचक पदर घेऊन मोठ्या थाटाने चमकत ठमकत त्या मुलाच्या मदतीने एके दिवशी त्याचे पित्याच्या विशाळ मंदिरात खांबांची गर्दी होती त्यात जाऊन लपून उभा राहिला. इतक्यात हिरण्यकश्यपूने सर्व दिवसभर राज्यकारभार करून थकल्यामुळे संध्याकाळ झाल्याबरोबर आपल्या मंदिरात एकांती येऊन निर्भयपणाने स्वस्थ विसावा घेण्याच्या इराद्याने पलंगावर लोळत न पडला. तोच नृसिंहाने जल्दी करून डोईवरचा लुगड्याचा पदर कमरेस गुंडाळून त्या लपलेल्या खांबातून निघून हिरण्यकश्यपूच्या अंगावर एकदम जाऊन पडला आणि त्याने आपल्या हातातील वाघनखांनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडून त्याचा वध केल्याबरोबर नृसिंहाने तेथील सर्व द्विजासहित रात्रीचा दिवस करून आपल्या मुलुखात पळून गेला. इकडेच नृसिंहाने प्रल्हादास फसवून असे अघोर कर्म केलेले उघडकीस आल्यावरून क्षत्रियांनी आर्यलोकास मुळीच दिवज म्हणण्याचे सोडून त्यास विप्रिय म्हणू लागले व पुढे त्या विप्रिय शब्दापासून त्यांचे नाव विप्र पडले असावे. पुढे क्षत्रियांनी नृसिंहास नारसिंह म्हणजे सिंहाची बायको असे निंद नाव दिले. शेवटी हिरण्यकश्यपूच्या पुत्रातून कित्येकांनी तर नारसिंहास धरून आणून त्यास यथास्थित शासन करावे म्हणून दीर्घ प्रयत्न केला, परंतु नारसिंहाने हिरण्यकश्यपूचे राज्य घेण्याची मुळीच आशा सोडून केवळ मुलुखास आणि जीवास सांभाळून पुढे काही दुसरी गडबड केल्याशिवाय मरण पावला. धोंडिबा: तर मग नारसिंहाच्या अशा अघोर कर्मावरून त्याच्या नावाने मागे पुढे कोणी त्याची छी-तू करू नये या भयास्तव विप्र इतिहासकर्त्यांनी काही काळ लोटल्यानंतर संधी पाहून नारसिंहाविषयी तो खांबातून जन्मला वगैरे नाना तऱ्हेच्या लबाड्या कल्पून इतिहासात दाखल केल्या असाव्या असे सिद्ध होते. ज्योतिबा: यात काही संशय नाही, कारण तो जर खांबातून जन्मला असेल असे म्हणावे तर त्याची कोणीतरी दुसऱ्याने नाळ कापून तोंडात दुधाचा बोळा दिल्याशिवाय तो कसा वाचला असेल? नंतर त्यास कोणीतरी दुसऱ्याने दाईचे अथवा वर दूध पाजल्याशिवाय तो लहानाचा मोठा कसा झाला असेल? कदाचित तसेही घडून आले असेल म्हणावे तर तेणेकरून एकंदर जो सृष्टिक्रम चालत आला आहे त्यास बाध येतो. या गप्पाड्या विप्रग्रंथकारांनी नारसिंहास एकदम लाकडांच्या खांबातून बाहेर काढल्याबरोबर त्यास दुसरी कोणाची मदत न देता आपल्या आपण इतका शक्तिमान दाढीमिशांचा ठोंब्या केला की त्याने लागलीच हिरण्यकश्यपूस मांडीवर घेऊन त्याचे पोट नखांनी फाडून त्याचा वध केला. अरे रे! जो पिता आपल्या समजुतीप्रमाणे पितृधर्म मनी आणून केवळ शुद्ध ममतेने आपल्या स्वपुत्राचे मन खऱ्या धर्माकडे
वळवावे म्हणून खटपट करीत होता, त्यास त्या सवसाक्ष आदिनारायणाच्या अवताराने असे देहांत शासन करावे काय? असे शासन अज्ञानी मनुष्याचा अवतार सुद्धा करणार नाही. तो आदिनारायणाचा अवतार असल्यामुळे त्याने त्या हिरण्यकश्यपूस दर्शन देताच मी आदिनारायण आहे अशी त्याची खात्री करून पिता व पुत्र या उभयतांमध्ये सलोखा करून देण्याचे एकीकडेच टाकून त्याचा असा निर्दयपणाने वध केला, हे मोठे आश्चर्य होय. त्यांच्याने जरी त्या हिरण्यकश्यपूचे उपदेश करून खात्री करवली नाही, तरी तो सर्वांचे बुद्धीचा दाता कशाचा? यावरून असे सिद्ध होते की नारसिंहामध्ये या आपल्या पुण्यातील एका शेणपुंजा रांडे इतकी अक्कल नव्हती. कारण की जिने पहा येथील एका पती बृहस्पती म्हणवणाऱ्या एका विद्वानास केवळ आपल्या गोड बोलण्याचा लळा लावून त्यास आपला गुलाम करून टाकले आहे. हल्ली हिंदुस्थानात अमेरिकन आणि युरोपियन मिशनरींनी आपल्यातील कित्येक तरुणास ख्रिस्ती धर्मानुसारी केले आहे, परंतु त्यांनी त्यातून एकाही तरुणाच्या पित्याचा वध केला नाही, हे मोठे आश्चर्य होय. धोंडीबा, नारसिंहाची अशी फजिती झाल्यावर विप्रांनी प्रल्हादाचे राज्य घेण्याविषयी काही प्रयत्न केले किंवा नाही? ज्योतिबा, विप्रांनी प्रल्हादाचे राज्य घ्यावे या इराद्याने अनेक तऱ्हेचे चोरून उपाय केले, परंतु ते सर्व व्यर्थ गेले. कारण प्रल्हादाचे पुढे डोळे उघडून त्याच्या मनात विप्रांचे कपट दिसून आले. यावरून प्रल्हादाने विप्रांचा काडीमात्र विश्वास न धरता सर्वांशी वरकांती स्नेह ठेवून आपल्या राज्याची नीट व्यवस्था करून मरण पावला. नंतर त्याचप्रमाणे प्रल्हादाचा पुत्र विरोचन याने आपले राज्य सांभाळून त्यास बळकटी आणून मरण पावला. विरोचनाचा पुत्र बळी हा मोठा पराक्रमी निघाला. त्याने प्रथम आपल्या आश्रयाने राहणाऱ्या लहान लहान क्षत्रपतीस दुष्ट दंगेखोरांच्या त्रासापासून सोडवून त्याचवर आपले वर्चस्व बसविले. नंतर त्याने आपले राज्य उत्तरोत्तर वाढवण्याचा क्रम चालविला. त्यावेळी विप्रांचा मुख्य अधिकारी वामन होता. त्यास ते सहन होईना. सबब बळीचे राज्य एकदम लढून घ्यावे म्हणून चोरून मोठी फौज तयार करून एकाएकी बळीच्या सरहद्दीवर येऊन ठेपला. वामन अतिशय लोभी, धाडस आणि हेकेखोर होता. भाग 6. बळीराजा. ज्योतिबा, मराठे, खंडोबा, महासुभा, 9 खंडांचा न्यायी, भैरोबा, भराडी, 7 आश्रयित, तळी भरणे, अदित वारसास पवित्र मानणे, वामन, पक्ष घालणे, विंध्यावली, घट बसविणे, बळीराजाचे मरण, सती जाणे, आराधी लोक, शिलंगण, तांदुळाचा बळी, दुसरा बळीराजा येण्याविषयी भविष्य, बाणासूर, कुजागरी, वामनाचा मृत्यू, उपाध्ये, होळी, वीर काढणे, बळीप्रतिपदा, भाऊबीज इत्यादी विषयी. धोंडीबा आणि ज्योतिबा यांच्यातील संवाद. धोंडीबा, यावरून बळीराजाने काय केले? ज्योतिबा, बळीराजाने आपल्या राज्यातील एकंदर सर्व सरदारांकडे व त्यांच्या आश्रयाने राहणाऱ्या क्षत्रपतींकडे ताबडतोब सांडणीस्वार पाठविले आणि त्या सर्वांनी दुसरी काही सबब न सांगता आपल्या सर्व फौजा घेऊन त्याचे मदतनीस यावे म्हणून सक्त ताकीद फिरवली. धोंडीबा, या देशात बळीच्या ताब्यात मोठे क्षेत्र होते. ज्योतिबा, या देशात बळीराजाच्या ताब्यात अनेक ठिकाणी अनेक क्षेत्रे होती. शिवाय त्याच्या ताब्यात सिंहलद्वीपाचे आसपास अनेक बेटे होती असा तर्क निघतो, कारण तेथे बळी या नावाचे एक बेट सुद्धा आहे. या देशात दक्षिणेत कोल्हापुराचे, पश्चिमेस बळीच्या ताब्यात कोकण व मावळातील काही क्षेत्रे होती. त्यावर ज्योतिबा या नावाचा अधिकारी होता. त्याचे राहण्याचे मुख्य ठिकाण कोल्हापूरच्या उत्तरेस रत्नागिरी म्हणून एक पर्व आहे त्यावर होते. त्याचप्रमाणे दक्षिणेत दुसरे क्षेत्र बळीच्या ताब्यात होते, त्यास महाराष्ट्र म्हणत असत व त्यातील सर्व क्षेत्रवासी लोकांस महाराष्ट्री म्हणत असत. याचा अपभ्रंश मराठे हा होय. ते महाराष्ट्र क्षेत्र अतिशय मोठे असल्यामुळे बळीराजाने त्यांची 9 खंडे केली होती. यावरून त्या प्रत्येक खंडाच्या अधिकाऱ्याचे नाव खंडोबा पडले होते असे सापडते व त्याच्या योग्यतेप्रमाणे त्याच्या हाताखाली 1 अथवा 2ही प्रधान असत. त्याचप्रमाणे दर एक खंडोबाचे हाताखाली बहुत मल्ल असत, म्हणून त्यास मलुखान म्हणतात. त्यापैकी जेजुरीचा खंडोबा हा होता. तो आपल्या आसपासच्या क्षेत्रपतींच्या ताब्यातील मल्लांच्या खोडी मोडून त्यास ताळ्यावर आणीत असे. यास्तव त्याचे नाव मल्लअरी पडले आहे. त्याचाच अपभ्रंश मल्हारी हा होय. तो
धर्मन्यायाने लढण्यामध्ये इतका अहंकार बाळगीत असे की त्याने कधी आपल्यास पाठ दाखवलेल्या शत्रूवर वार केला नाही, म्हणून त्याचे नाव मारतोंड पडले होते. त्याचा अपभ्रंश मार्तंड हा आहे. तसाच तो दिनांचा कैवारी असे, तो गाण्याचा मोठा शौकी असे, कारण त्याने स्थापलेला एक प्रसिद्ध मल्हार राग आहे. तो इतका उत्तम आहे की त्याच्या आश्रयाने मिया म्हणून जो मुसलमान लोकांमध्ये प्रसिद्ध गायक होऊन गेला, त्याने सुद्धा दुसरा एक मल्हार केला आहे. याखेरीज बळीराजाने महाराष्ट्रात महासुभा आणि 9 खंडांचा न्यायी असे 2 मुख्य अधिकारी वसूल व न्याय करण्याचे कामात नेमले होते. त्यांचे हाताखाली दुसरे अनेक कामगार असत असे आढळते. हल्ली त्या महासुभ्याचा अपभ्रंश म्हसोबा झाला आहे. तो सर्व पीकपाण्याची यथाकळी तपासणी करून त्याप्रमाणे सूट तूट घालून सर्वांस आनंदात ठेवीत असे. यामुळे हल्ली मराठ्यात एक कुळ असे सापडणार नाही की ज्यात ते आपल्या शिवारातील भलत्या एखाद्या दगडास महासुभ्याचे नावाने शेंदुराचे मांजन करून त्यास ऊत दाखवून त्याचे नाव घेतल्याशिवाय चाड्यावर मूठ ठेवणार नाहीत, शेतात विळा घालणार नाहीत व खळ्यातील राशीला अधोली लावणार नाहीत. तो बळीराजाचा सुभे करून वसूल करण्याचा कित्ता यवन लोकांनी घेतला असावा असा तर्क निघतो, कारण त्या काळी यवन तर काय, पण मिसर देशातले अनेक विद्वान येथे येऊन ज्ञान शिकून जात असत असे पुरावे सापडतात. तिसरे असे की अयोध्येजवळ काशी क्षेत्राच्या आसपास काही बळीराजाचे ताब्यात क्षेत्रे होती. त्यास 10वे खंड म्हणत असत. तेथील अधिकाऱ्यांचे नाव काळभैरी होते म्हणून सापडते. त्याप्रमाणे तो अधिकारी पूर्वी काही दिवस काशी शहराचा कोतवाल होता असेही आढळते. तो गायनामध्ये इतका निपुण होता की त्याने एक राग स्वतंत्र उत्पन्न केला आहे. त्या भैरव रागास तानसेनासारखे महाप्रख्यात गवई सुद्धा नमूनच राहिले व त्याने आपले कल्पनेने एक डौर नावाचे वाद्य उत्पन्न केले. या डौर वाद्याची रचना इतकी विलक्षण आहे की त्याची तालसुरामध्ये मृदंग, तबला वगैरे वाद्ये बरोबरी मुळीच करू शकत नाहीत. मात्र त्याचकडेच दुर्लक्ष केल्यामुळे जसे ते प्रसिद्धीस यावे तसे आले नाही. त्याचे सेवकास भैरवाडी म्हणत असत. त्याचा अपभ्रंश भराडी होय. यावरून बळीराजाचे राज्य या देशात आजपाल म्हणजे दशरथाचा बाप यासारख्या इतर सर्व क्षत्रपतीपेक्षा फार मोठे होते. म्हणूनच एकंदर सर्व क्षत्रपती त्याच्या धोरणाने वागत असत. इतकेच नव्हे, परंतु त्यापैकी 7 क्षत्रपती तर बळीस करभार देऊन त्याच्या आश्रयाने वागत असत. यावरून त्याचे नाव 7 आश्रयीत पडले होते म्हणून सापडते. सारांश. वर लिहिलेल्या सर्व कारणावरून बळीराजाचे राज्य मोठे होते व तो अतिशय बलवान होता म्हणून त्याविषयी एक जुनाट म्हण सुद्धा सापडते. ती अशी की बळी तोच कानपिळी. बळीराजा जेव्हा काही महत्वाचे काम आपल्या सरदारास सोपित असे तेव्हा आपला दरबार भरवून तेथे तो एका तबकात भंडार व नारळ यासहित पानाचा विडा मांडून म्हणत असे की ज्यास हे काम करण्याची हिंमत असेल त्याने हा विडा उचलावा. यावरून ते काम शेवटास नेण्याची त्यास हिंमत असे तो हर हर या शब्दाचा अपभ्रंश हुरा हुरा होय असा तर्क निघतो. कारण इंग्लिश लोकांत एक अति जुनाट वहिवाट सापडते ती अशी की ते हुरा हुरा म्हटल्याशिवाय आनंदाची टाळी पेटीतच नाहीत व त्यांचे सेनापती आपल्या फौजेस हुरा हुरा म्हटल्याशिवाय शत्रूवर तुटून पडण्याचा हुकूम देत नाहीत असे कोठे कोठे त्यांच्या इतिहासात सापडते. हुर्रा बॉईज, लूज द सॅडल ऑर विन द हॉर्स. महावीराची शपथ घेऊन त्यातील भंडार कपाळी लावून नारळासहित तो पानाचा विडा उचलून आपल्या माथ्यावर ठेवून पदरात घेई. त्या वीरास बळीराजा ते काम सोपवीत असे. नंतर तो वीर बळीराजाची आज्ञा घेऊन आपल्या फौजेसहित तळ उचलून शत्रूवर चालून जात असे. यावरून त्या संस्काराचे नाव तळ उचलणे हे पडले असावे. याचा अपभ्रंश तळी उचलणे हा होय. परंतु बळीच्या सर्व महावीरांपैकी भैरोबा व ज्योतिबा व 9 खंडोबा हे तर रयतेच्या सुखाकरिता झटण्याची शर्त करीत असत. याजकरिता एकंदर सर्व मराठ्यांनी हरेक शुभकार्य सुरू करण्याचे पूर्वी तळी उचलण्याचा संस्कार करण्याचे सोडले नाही. त्यांनी त्या संस्कारात भैरोबास, ज्योतिबास व खंडोबास देववत मानून त्यांची नावे सामील करून तळी उचलू लागले. ती येणेप्रमाणे हर हर महादेव, भैरोबाचा अथवा ज्योतिबाचा चांग भला, सदानंदाचा उदय आणि मल्लूखान अहंकार. इतकेच नाही परंतु बळीराजा आपल्या सर्व प्रजेसहित हर हर महादेवाच्या नावाने आदित्यवारास पवित्र पाळीत असे.
यावरून हल्लीचे मराठे म्हणजे मांग, महार, कुणबी आणि माळी इत्यादी लोक तर आदित्यवारी आपल्या घरातील त्या कुळस्वामिनीच्या प्रतिमेवर पाणी घालून त्यास कोरड्या ओल्या भाकरीचा नैवेद्य दाखविल्याशिवाय ते आपल्या जिभेवर पाण्याचा थेंब सुद्धा ठेवीत नाहीत. धोंडीबा वामनाने बळीराजाच्या सरहद्दीवर येऊन ठेपल्यानंतर काय केले? ज्योतिबा ज्योतिबा वामन आपल्या सर्व फौजेसहित बळीच्या राज्यात एकदम शिरून त्याचे रयतेस पीडा देत देत बळीच्या मुख्य राजधानीजवळ येऊन भिडला. त्यावरून बळीने आपल्या सर्व देशावरच्या फौजा हजर होण्यापूर्वी लाचार होऊन आपली खासगी फौज मात्र बरोबर घेऊन वामन बरोबर लढाया देण्याची सुरुवात केली. ती येणेप्रमाणे बळी भाद्रपद वैद्य प्रतिपदेपासून वद्य अमावास्ये पावेतो दररोज वामनाशी लढून संध्याकाळी परत आपले महालात आरामास येत असे. यावरून दोन्ही पक्षातील जेवढे लोक त्या पंधरवड्यात एकमेकाशी लढताना पडले, त्यांच्या मरणाच्या तिथी ध्यानात राहिल्या. सबब दरवर्षी भाद्रपदमाशी त्या त्या तिथीस पक्ष घालण्याची वहिवाट पडली असावी असा तर्क निघतो. नंतर आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध अष्टमी पावेतो बळीराजा वामनाबरोबर लढण्यात इतका गुंतला की त्यास देहभान न राहता तो आपल्या महालात आरामास सुद्धा आला नाही. इकडेच बळीराजाचे विंध्यावली राणीने आपल्या खोजे आराधी सेवकाकडून एक खड्डा खणून त्यात त्याचकडून जळाऊ लाकडे टाकून त्या खड्ड्याजवळ ती 8 रात्री आणि 8 दिवस अन्नपाणी न घेता पुढे एक पाण्याचा घट मात्र घेऊन आपल्या पतीस जय मिळून वामनाची पीडा दूर व्हावी म्हणून हर हर महावीराची प्रार्थना करीत घट्ट बसली होती. इतक्यात अश्विन शुद्ध अष्टमीस रात्री बळीराजा रणात पडल्याची बातमी तिला येऊन पोहोचताच तिने त्या खड्ड्यातील लाकडास आग लावून त्यामध्ये उडी घालून मरण पावली. त्या दिवसापासून सती जाण्याची वहिवाट पडली असावी असा तर्क निघतो. जेव्हा ती विंध्यावली सती आपल्या पतीच्या विरहामुळे अग्नीत उडी टाकून मरण पावली, तेव्हा तिच्या सेवेतील स्त्रिया व खोजे आराध्यांनी आपल्या अंगावरची वस्त्रे फाडून जाळली आणि त्यांनी आपला ऊर बुडवून टाळ्या पेटून त्या खड्ड्याचे भोवती राणीच्या गुणाचा आठव करून मोठा शोक केला. तो येणेप्रमाणे माझे दयाळू राणीबाई तुझा डांगोरा गरजला इत्यादी ही दुःखाची खपली उचकटू नये म्हणून विप्रातील निर्दय ग्रंथकारांनी मागाहून संधी पाहून त्या खड्ड्याचा होम बनवून त्याविषयी अनेक दुसऱ्या लबाड्या कल्पून ग्रंथात लिहून ठेवल्या असाव्या. तिकडेच बळी रणांगणी पडल्यावर बाणासुराने वामनाशी एक दिवसभर हलीशी हाल घेऊन मोठ्या निकराने लढला. नंतर त्याने अश्विन शुद्ध नवमीस रात्री आपली उरलेली फौज बरोबर घेऊन पळून गेला. यामुळे वामन इतका बदमस्त झाला की बळीराजाच्या मुख्य राजधानीत मुळीच कोणी पुरुष नाही अशी संधी साधून त्याने आपल्याबरोबर सर्व फौज घेऊन अश्विन शुद्ध दशमीस प्रातःकाळी त्या शहरात गेला आणि त्याने तेथील एकंदर सर्व अंगणाचे सोने लुटले. त्याचा अपभ्रंश शिलांगणाचे सोने लुटिले हा होय आणि आपल्या घरी ताबडतोब निघून गेला. पुढे तो घरात शिरतेवेळी त्याच्या स्त्रीने पूर्वी एक कणकीचा बळी थट्टेने घरात करून ठेविला होता. त्यास तिने आपल्या दाराच्या उंबरठ्यावर ठेवून ती वामनास असे म्हणाली की हा पहा बळी पुन्हा तुमच्याबरोबर युद्ध करण्याकरता आला आहे. यावरून वामनाने त्या कणकीच्या बळीस लाथ मारून घरात शिरला. त्या दिवसापासून आजतागायत विप्राच्या कित्येक कुळात दरवर्षी अश्विन मासी विजयादशमीस त्यांच्या स्त्रियांनी कणकीचा अथवा तांदूळाचा बळी दाराच्या उंबऱ्याबाहेर करून ठेवलेला असतो. त्याचे उरावर डावा पाय देऊन ते आपट्याच्या काडीने त्याचे पोट फोडितात. नंतर त्यास उल्लंघून घरात शिरतात अशी वहिवाट सापडते. त्याचबरोबर बाणासुराचे लोक अश्विन शुद्ध दशमीस रात्री आपल्या घरोघर गेले तेव्हा त्यांच्या स्त्रियांनी पुढे दुसरा बळी येऊन देवाचे राज्य स्थापील याविषयी भविष्य जाणून त्यांनी आपल्या उंबऱ्यात उभ्या राहून त्यास ओवाळून अशा म्हणाल्या, इडा पिडा जावो आणि बळीचे राज्य येवो. त्या दिवसापासून आज दिवसपर्यंत शेकडो वर्षाची वर्षे लोटली, तथापि बळीच्या राज्यातील कित्येक भागांमध्ये क्षत्रिय वंशाच्या स्त्रियांनी दरवर्षी अश्विन शुद्ध दशमीस संध्याकाळी आपल्या पतीस व पुत्रास ओवाळून पुढे येणाऱ्या बळीचे राज्य यावे म्हणून इच्छिण्याचे अद्याप सोडिले नाही. यावरून तो येणारा बळीराजा किती उत्तम असेल
धन्य तो बळीराजा आणि धन्य ही राजनिष्ठा. नाहीतर आत्ताचे सोवळे हिंदू लोक इंग्लिश लोकांनी मेहरबान होऊन आपल्यास मोठमोठे हुद्दे द्यावे म्हणून ते राणीच्या वाढदिवशी भर सभेत त्यांच्या बढतीविषयी मोठमोठाली व्याख्याने देतात आणि त्यांचे विरुद्ध वर्तणूक वर्तमानपत्रात अगर साहजिक बोलण्यात दाखवितात. धोंडीबा: बरे ते बळीराजाने बोलावलेले सरदार मुळीच त्यांचे मदतनीस आले नाहीत काय? ज्योतिबा: मागाहून ते कित्येक लहान-सहान क्षत्रपती सहित आपापल्या फौजा घेऊन आश्विन शुद्ध चतुर्थीस बाणासुरास घेऊन मिळताच बळीच्या राज्यातील एकंदर सर्व विप्रांनी आपले जीव घेऊन वामनाकडेच पळून गेले. यावरून वामनास इतकी पाचांची धारण पडली की त्याने आपल्या एकंदर सर्व विप्रांस जमा करून पुढे बाणासुरापासून आपला बचाव कसा करून घ्यावा म्हणून आश्विन शुद्ध पौर्णिमेस, ज्यास कुजागिरी अथवा कोजागिरी पौर्णिमा म्हणतात, सर्व रात्रभर जागर करून आपल्या देवांपुढे प्रसादरूप फासे टाकीत बसला. नंतर त्याने दुसरे दिवशी आपल्या बायका-मुलासहित सर्व फौज बरोबर घेऊन आपल्या मुलुखाच्या हद्दीवर येऊन बाणासुराची वाट पाहत बसला. नंतर बाणासुराने काय केले? नंतर बाणासुराने वामनावर एकदम हल्ला करून त्याचा अगदी मोड करून त्या जवळचे सर्व लुटून घेतले. नंतर त्यास त्याच्या सर्व लोकांसहित प्रथमतः त्याने आपल्या मुलुखातून जर्जर करून हिमालयापर्यंत हाकलून दिले. नंतर त्याने त्या पर्वताच्या पायथीत तळ देऊन वामनास दाण्यास इतका महाग केला की त्याचे बहुतेक लोक केवळ उपासाने मरू लागले. यास्तव वामनाचा अवतार त्या काळजीने तेथेच संपला, म्हणजे वामन मरण पावला. त्यावरून बाणासुराचे लोकांस मोठा आनंद होऊन ते असे म्हणाले की वामन ही विप्रांपैकी एक मोठी उपाधी होती, ती नाहीशी झाल्याने आपली पीडा दूर झाली. तेव्हापासून विप्रांस उपाध्ये म्हणण्याची वहिवाट पडली असावी असा तर्क निघतो. पुढे त्या उपाध्यांनी आपापल्या बिऱ्हाडी एकंदर सर्व आपल्या रणात पडलेल्या आप्तांच्या नावाने चिता, ज्यास हल्ली होळी म्हणतात, पेटवून त्यांच्या उत्तरक्रिया केल्या, कारण त्यांच्यामध्ये पूर्वीपासून मेल्या मनुष्याचे धडास जाळण्याची वहिवाट सापडते. त्याचप्रमाणे तेथील सर्व बाणासुरासहित क्षत्रियांनी आपापल्या रणात पडलेल्या आप्तांच्या नावाने फाल्गुन वद्य प्रतिपदेस वीर बनून हातात नागव्या तलवारी घेऊन मोठ्या आनंदाने नाचून त्यास मान दिला, कारण क्षत्रिय लोकात मेल्या मनुष्याचे धडास पुरण्याची बहुत दिवसापासून वहिवाट सापडते. शेवटी बाणासुराने अखेरीस त्या उपाध्यांचे रक्षणेकरिता काही लोक तेथे ठेवून बाकी सर्व सरदारास बरोबर घेऊन आपल्या मुख्य राजधानीत येऊन जो काय आनंद केला तो सर्व येथे वर्णू केल्यास ग्रंथविस्तार फार होईल. या भयास्तव त्यातील सारांश मात्र देतो. त्याने आपल्या सर्व धनाची मोजदाद करून आश्विन वद्य त्रयोदशीस त्याची पूजा केली व त्याने वद्य चतुर्दशीस व वद्य अमावास्येस आपल्या सर्व सरदारास उत्तम प्रकारचे खाणे देऊन मौजा मारल्या. नंतर कार्तिक शुद्ध प्रतिपदेस आपल्या कित्येक सरदारास त्याच्या योग्यतेप्रमाणे देणग्या देऊन त्यास आपापल्या मुलुखी जाऊन कामावर हजर राहण्याचा हुकूम दिला. यावरून येथील एकंदर सर्व अबालवृद्ध स्त्रियास जो काय आनंद झाला की त्यांनी कार्तिक शुद्ध द्वितीयेस आपापल्या बांधवास यथाशक्ती भोजन घालून तृप्त केल्यानंतर त्यांनी त्यास ओवाळून इडा पिडा जावो आणि बळीचे राज्य येवो अशी त्या येणाऱ्या बळीची आठवण करून दिली. त्यावेळेपासून आज दिवसपर्यंत दरवर्षी दिपवाळीत भाऊबीजेस क्षत्रियांच्या कन्या आपापल्या बांधवास येणाऱ्या बळीच्या आठवणीशिवाय दुसरा आशीर्वाद देत नाहीत. परंतु उपाध्यांचे कुळात अशा तऱ्हेची आठवण देण्याची वहिवाट मुळीच सापडत नाही. धोंडीबा: तर मग आदिनारायणाने बळीस पाताळी घालण्याकरिता वामनाचा अवतार घेतला. त्या वामनाने भिकाऱ्याचे सोंग घेऊन बळीराजास फसवून त्यापासून 3 पावले पृथ्वी मागून घेतली. नंतर त्याने भिकाराचे सोंग टाकून इतका मोठा अगडबंब मनुष्य बनला की त्याने एकंदर सर्व पृथ्वी आणि आकाश आपल्या दोन्ही पाऊलात आटवून बळीराजास विचारले की आता मी तिसरे पाऊल कोठे ठेवावे. नंतर बळीराजाने लाचार होऊन त्या अगडबंब्यास असे उत्तर दिले की तू आता आपले तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेव. असे म्हणताच त्या बंब्याने बळीराजाच्या मस्तकावर आपले तिसरे पाऊल ठेवून बळीस पाताळी घालून आपला करार पुरा करून घेतला, असे त्याचे उपाध्यांनी भागवत वगैरे इतिहासात लिहून ठेवले आहे.
ते सर्व तुमच्या या हकीकतीवरून खोटे आहे हे सिद्ध होते. तर याविषयी तुमचा काय अभिप्राय आहे तो कळू द्या. ज्योतिबा, आता यावरून तूच विचार करून पहा की जेव्हा त्या बंब्याने आपल्या 2 पावलात एकंदर सर्व पृथ्वी आणि आकाश आटविले, तेव्हा त्या बंब्याचा पहिला पावलाखाली कित्येक गावे चेंगरून लयास गेली असतील, नाही बरे? दुसरे असे की त्या बंब्याने जेव्हा आपले दुसरे पाऊल आकाशात ठेवतेवेळी तेथे अतिशय दाटी झाल्यामुळे कित्येक ताऱ्यांचा एकमेकावर आदळून चुराळा झाला असेल, की नाही बरे? तिसरे असे की त्या बंब्याने आपल्या दुसऱ्या पावलात जर सर्व आकाश आटविले, तर त्याचे कमरेपासून वरचे धड कोठे राहिले असावे? कारण मनुष्याचे दुसरे पाऊल फार झाले तर त्याच्या बेमटापर्यंत उंच आकाशात पोचू शकते. यावरून त्या बंब्याचे कमरेपासून त्याच्या मस्तकापर्यंत आकाश उरले असेल. त्यात अथवा त्या बंब्याने आपल्याच माथ्यावर आपले तिसरे पाऊल ठेवून आपला करार पुरा करून घेण्याचे एकीकडेच ठेवून त्याने केवळ दगेबाजी करून आपले तिसरे पाऊल बळीराजाच्या मस्तकावर ठेवून त्याला पाताळी घातले, हे कसे? धोंडीबा, काय तो बंब्या आदिनारायणाचा अवतार ना, आणि त्याच्याने अशी ढळढळीत दगलबाजी कशी करवली? अशा लबाडास आदिनारायणाचा अवतार म्हणणाऱ्या इतिहासकर्त्यास धिक्कार असो. कारण त्याचाच लेखावरून वामन हा कपटी, घातकी आणि कृतघ्न होता असे सिद्ध होते, की ज्याने आपल्या दात्यास कपटाने पाताळी घातले. ज्योतिबा, चौथे असे की त्या बंब्याचे डोके जेव्हा आकाश पलीकडे स्वर्गात उंच गेले असेल, तेव्हा त्यास तेथून बळीस फारच मोठ्याने ओरडून विचारावे लागले असेल की आता माझ्या 2 पावलातच एकंदर सर्व पृथ्वी आणि आकाश आटले, यास्तव आता मी माझे तिसरे पाऊल कोठे ठेवून आपली कबुलायत पुरी करून घ्यावी? कारण आकाशातील त्या बंब्याचे मुख आणि पृथ्वीवरील बळीराजा यामध्ये अनंत कोसाचे अंतर पडले असेल, आणि त्यापैकी रशियन, फ्रेंच, इंग्लिश आणि अमेरिकन वगैरे लोकांपैकी एकाही मनुष्यास त्या भाषणापैकी एक शब्दसुद्धा ऐकू गेला नाही, हे कसे? व त्याचप्रमाणे पृथ्वीवरील मानव बळीराजाने त्या बंब्यास उत्तर दिले की तू आपले तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेव, हे तरी त्या बंब्यास कसे ऐकू गेले असेल? कारण बळी काही त्यासारखा विचित्र प्राणी बनला नव्हता. पाचवे असे की त्या बंब्याच्या भाराने ही पृथ्वी रसातळास गेली नाही, हे मोठे आश्चर्य होय. तोंडीबा, नाही तर आपण हे दिवस कोठून पाहिले असते बरे? त्या बंब्याने काय काय खाऊन आपला जीव वाचवला असेल. अहो, तो बंब्या मेला असेल तेव्हा त्याच्या त्या आगडबंब मढ्यास स्मशानात नेण्याकरिता 4 खांदेकरी तरी कुठून मिळाले असतील. कदाचित त्यास जागच्या जागीच लाकडे रचून जाळले असेल म्हणावे, तर त्यास जळण्यापुरती लाकडे आणि गवऱ्या तरी कुठून मिळाल्या असतील. बरे, तसल्या मढ्यास जाळण्यापुरती लाकडे मिळाली नसतील म्हणावे, तर त्याचा जागच्या जागीच कोल्ह्या कुत्र्यांनी खाऊन भंडारा केला असेल काय? सारांश: भागवत वगैरे सर्व ग्रंथावरून जर सदरी लिहिलेल्या शंकांचे निवारण होत नाही, तर उपात्यांनी मागाहून संधी पाहून एकंदर सर्व मूळच्या दंतकथावरून हे सर्व ग्रंथ केले असावेत असे सिद्ध होते. ज्योतिबा, बाबा, तू ते भागवत एक वेळ वाचून पहा, म्हणजे तुला त्यापेक्षा ईसापनीती बरी वाटू लागेल. भाग 6 समाप्त. भाग 7. ब्रह्मा ताडपत्रावर लिहिण्याची चाल, जादूमंत्र, संस्कृताचे मूळ, आटक नदीचे पलीकडेस जाण्याची बंदी, पूर्वी घोडी वगैरे जनावरे ब्राह्मण लोक खात होते, भेट, राक्षस, यज्ञ, बाणासुराचे मरण, तरवारी, सुताचे पाष्टीचे चिन्ह, बीजमंत्र, महार, शूद्र, कुळकर्णी, कुळंबी, कुणबिन, शूद्रांचा द्वेष, सोवळे, धर्मशास्त्र, मनु, भट, पंतोजींचे शिक्षण, मोठा भयंकर परिणाम, प्रजापतींचे मरण, ब्राह्मण इत्यादिकांविषयी. तोंडीबा, वामन मेल्यामागे उपाध्यांचा कोण अधिकारी झाला? या प्रसंगी थोर कुलीन अधिकारी नेमण्याची सवड झाली नाही. सबब ब्रह्मा या नावाचा एक पटाईत कारकून होता. तोच सर्व राज्यकारभार चालू लागला. तो मोठा कल्पनेबाज व जशी वेळ पडेल तसे वागून आपला मतलब साधणारा होता. त्याच्या बोलण्याचा काडीमात्र विश्वास नसे, म्हणून त्यास 4 तोंडाचा ब्रह्म्या म्हणण्याचा प्रचार पडला असावा. सारांश: तो अतिशय दक्ष, हट्टी, धूर्त, धाडस आणि निर्दय होता. धोंडीबा, ब्रह्म्याने प्रथम काय काय केले?
ज्योतिबा. ब्रह्म्याने प्रथम ताडपत्रावर खिळ्याने उकरून लिहिण्याची युक्ती काढून व त्यास जे काही इराणी जादूमंत्र व ज्या काही भाकड दंतकथा पाठ होत्या त्यापैकी कित्येक गोष्टी त्यात सामील करून त्या सर्वांचे त्याने त्यावेळच्या सर्वकृत ज्याचा अपभ्रंश संस्कृत चालू भाषेत आत्ताच्या फारशी बैतीसारखी लहान लहान कवने करून त्या सर्वाचा सार ताडपत्रावर टिपून ठेविला. पुढे त्याची फार प्रशंसा वाढली आणि तेणेकरून ब्रह्म्याच्या मुखातून त्या कादंबऱ्या सहित जादूमंत्र विद्या निघाली म्हणून म्हणण्याची वहिवाट पडली असावी. इतक्यात उपाध्ये लोक उपासाने मरू लागले. यामुळे ते इराणात परत माघारे चोरून छपून पळून जाऊ लागले. तेव्हा त्याने आटक नदीस अथवा समुद्रास कोणी उल्लंघन पलीकडेच जाऊ नये म्हणून तलाक घालून बंदोबस्त केला. धोंडीबा. त्यांनी मग त्या झाडीत काय काय खाऊन आपले जीव वाचविले. त्यांनी मग तेथील झाडांची फळे, पाने, जमिनीतील कंदमुळे व जंगलातील अनेक तऱ्हेचे पशुपक्षी तर काय, पण कित्येकांनी अखेरीस आपल्या बस्त्या घोड्यांचा सुद्धा वध करून त्यास भाजून खाऊन आपले जीव वाचविले. यामुळे त्याचवरचे रक्षक त्यास भ्रष्ट म्हणू लागले. पुढे रक्षक शब्दाचा अपभ्रंश राक्षस आणि भ्रष्ट या शब्दाचा अपभ्रंश भट झाला. नंतर त्या भटांनी अशा अडचणीत पडल्यामुळे नाना तऱ्हेच्या प्राणिमात्राचे मांस खाल्ले व त्यास लाज वाटू लागल्याने त्यांनी ते खाण्याची बंदी करण्याचे प्रयत्न केले असतील खरे, परंतु त्यातून कित्येक भटास मांस खाण्याची रुची लागलेली सवय सुटेना. त्यांनी काही काळानंतर संधी पाहून त्या नीच कर्माचा दोष छपवण्याकरता पशूचा वध करून त्याचे मांस खाण्यामध्ये अगाध्य पुण्य आहे म्हणून त्या पशूचे वधास पशुयज्ञ, अश्वमेध वगैरे प्रतिष्ठित नावे देऊन ती ग्रंथी दाखल केली. नंतर ब्रह्म्याने काय केले? पुढे बळीराजाचा पुत्र बाणासूर मरताच त्याच्या एकंदर सर्व राज्यात कोणी मुख्य अधिकारी नसल्यामुळे जिकडे पाहावे तिकडे बेबंद होऊन जो तो आपापल्या घरचा राजा होऊन ऐशारामात गुंतला. अशी संधी पाहून त्याने आपल्याबरोबर त्या सर्व बुभुक्षित भट परिवारास, ज्याचा अपभ्रंश हल्ली परिवारी होय, घेऊन त्याने राक्षसांवर रक्षकांवर एकाएकी रात्री घाला घालून त्यांचा अगदी मोड केला. नंतर त्याने बाणासुराच्या राज्यात शिरण्याचे पूर्वी असा विचार केला की पुढे कदाचित न जाणो आपल्यावर एखादे संकट येऊन आपली सर्वांची दाणादाण झाल्यास पुन्हा आपण आपल्या परिवारातील एकमेकांनी एकमेकास ओळखून काढता यावे म्हणून ब्रह्म्याने एकंदर आपल्या परिवारी लोकांच्या गळ्यात एक एक पांढऱ्या सुताच्या पाष्टीचे जातीसूचक चिन्ह, म्हणजे ज्यास हल्ली ब्रह्मसूत्र म्हणतात, ते घालून व त्या प्रत्येकास एक जातीबोधक बीजमंत्र, म्हणजे ज्यास हल्ली गायत्री म्हणतात, ती शिकवून पुढे त्याचवर कसाही प्रसंग गुजरला तथापि त्यांनी तो मंत्र क्षत्रियास सांगू नये म्हणून तलाक मारून टाकली. यावरून भट लोक आपापल्या परिवारातील एकमेक सहज ओळखून काढू लागले. धोंडीबा. यानंतर ब्रह्म्याने काय केले? ज्योतिबा. नंतर ब्रह्म्याने त्या आपल्या सर्व परिवारी भटास बरोबर घेऊन बाणासुराच्या राज्यात शिरला आणि त्याने त्यातील कित्येक लहान मोठ्या सरदारांचा मोड करून बहुतेक क्षेत्र आपल्या हस्तगत करून घेताच त्यापैकी रणांगणी कंबरा बांधून लढणाऱ्या महाअरी हल्लीचा, ज्याचा अपभ्रंश महार होय, क्षत्रियांशिवाय जे लोक त्याच्या तावडीत सापडले होते तेवढ्यांचे मात्र त्याने सर्व हरण करून त्या सर्वांस केवळ सत्तेच्या मदाने क्षुद्र लोक, ज्याचा अपभ्रंश शूद्र होय, मानून आपले दास केले. त्यातून कित्येकास आपल्या लोकांच्या घरोघर सेवा चाकऱ्या करण्याकरता वाटून दिले. बाकी राहिलेल्या काम करून घेऊन त्यांचे पोटापुरते अन्न देण्याची वहिवाट घातली. यावरून त्या कामगारांचे नाव कुळेकर्णी पडले, ज्याचा अपभ्रंश कुळकर्णी होय. त्याचप्रमाणे त्या शूद्र कुळांची नावे कुळवाडी अशी पडली, ज्याचा अपभ्रंश कुळंबी अथवा कुणबी होय. व त्या दासकुणब्यांच्या स्त्रियास नेहमी शेतीपुरते काम नसल्यामुळे कधी कधी
कारण परत्वे भटाच्या घरी सेवा चाकऱ्या कराव्यास जावे लागत असे. यास्तव कुणबीन आणि दासी या दोन शब्दांमध्ये तीळमात्र भेद दिसून येत नाही. वर लिहिलेल्या मूळ आधारावरून पुढे एकंदर सर्व भट उत्तरोत्तर मदांध होत जाऊन शूद्रास किती नीच मानू लागले की त्याविषयी सर्व हकीकत लिहू गेल्यास त्याचा एक स्वतंत्र ग्रंथ होईल. या भयास्तव त्यापैकी काही सांप्रत मुद्दे आढळतात ते थोडक्यात येथे लिहितो. ते येणेप्रमाणे हल्लीचे भट मग ते झाडणाऱ्या मांगा महारासारखे अक्षरशून्य का असेनात, उपाशी मरू लागल्यामुळे जी नाही ती नीच कामे आचरून पापपुण्याचा विधिनिषेध न मानता अज्ञानी शूद्रास फसविण्यास काडीमात्र मागेपुढे पाहत नाहीत. शेवटी त्याचा कोठे उपाय चालेनासा झाला म्हणजे ते शूद्राचे दारोदार धर्माच्या मिशाने दोम करून आपली कशी तरी पोटे जाळतात. परंतु शूद्राचे चाकर होऊन त्यांच्या शेतात गुरे सांभाळून त्यांच्या गोठ्यातील शेण वाहून शेणखळीत नेऊन टाकण्यास, नांगर कुळव मोठा आणि गाड्या हाकण्यास, खांदणी खुरपणी आणि कोळपणी करण्यास, सोनखताच्या पाट्या डोईवर वाहून झाडास खतविण्यास, कडब्याचा आळाशा वाहून गंजी रचण्यास, रात्री हातात काठ्या घेऊन शेताची राखण करण्यास व त्याचे शेतातील धान्याची व भाजीपाल्याची ओझी वाहून त्याच्या घरी नेऊन टाकण्यास लाजतात. ते शूद्राचे घरी चाकरीस राहून त्यांची घोडी खाजवून त्यांच्या घोड्यांपुढे धावण्यास, त्यांचे जोडे बगलेत मारून सांभाळण्यास, त्यांच्या घरातील झाडलोट करून त्यांची उष्टी काढून खरकटी मांडी घासण्यास, त्यांच्या घरातील समया घासून दिवे लावण्यास व त्यांच्या घरी चिखलमाती वाहून बिगारांचे काम करण्यास लाजतात. त्याचप्रमाणे भटणी शूद्रांच्या चाकरीणी होऊन त्यांच्या स्त्रियास उटणी लावून त्यास नाऊ घालून त्यांचे केस विंचरण्यास, त्यांच्या घरातील झाडलोट करून त्यांच्या स्त्रियांचे बिछाने करून त्यांचे पाय चेपण्यास व त्यांच्या स्त्रियांची लुगडी धरून त्यांचे जोडे सांभाळण्यास लाजतात. पुढे जेव्हा ते महाहरी आपल्या शूद्र बांधवास भटांच्या हातातून सोडवावे म्हणून भटांवर हमेशा हल्ले करू लागले तेव्हा एकंदर सर्व भट शूद्रांचा इतका द्वेष करू लागले की ते शूद्र शिवलेले अन्नसुद्धा खाईनासे झाले व त्याच द्वेषावरून हल्लीचे भट शूद्र शिवलेले अन्न तर काय, पण ते शूद्र शिवलेले पाणीसुद्धा पित नाहीत. त्यांनी आपणास कोणी शूद्रांनी शिवू नये याचकरिता सोवळे होण्याची चाल पाडली. पुढे कित्येक शूद्रद्रोही भट ग्रंथकारांनी जनाची नाही पण मनाची सुद्धा काडीमात्र लाज न धरिता संधी पाहून त्या सोवळ्यांचे इतके महत्त्व वाढविले की सोवळ्या भटास एखादे शूद्राचा स्पर्श झाला असता सुद्धा तो वास्तविक अपवित्र होतो. म्हणून त्यांनी धर्मशास्त्रासारखी अनेक अपवित्र पुस्तके करून ठेवली आहेत व काही कालांतर शूद्रास आपल्या पूर्वीच्या श्रेष्ठत्वाची आठवण झाल्यास ते कधीतरी आपल्या उरावर नाचण्यास कमी पडणार नाहीत. या भयास्तव शूद्रास मुळीच कोणी ज्ञान शिकू नये म्हणून भटांनी बंदी करून तृप्त झाले. इतकेच नाही, परंतु त्यांनी त्यापैकी कोणी परमार्थसंबंधी ग्रंथ वाचित असल्यास त्यातील एक शब्दसुद्धा शूद्राचे कानी पडू नये असा प्रतिबंध करून टाकला. याविषयी मनुसंहितेत दाखलेही सापडतात. त्या आधारावरून हल्लीचे सोवळे भट तसले अपवित्र पुस्तक शूद्राचे समक्ष वाचित नाहीत. आता तरी ख्रिस्ती म्हणविणाऱ्या इंग्रज सरकारच्या धाकाने विद्या खात्यातील पोटार्थी भटपंतोजींच्या शूद्रास आम्ही लिहिणे शिकविणार नाही असे उघड तोंडाने म्हणवत नाही. तथापि त्यांच्याने आपल्या पूर्वजांच्या लबाड्या उघडकीस आणून शूद्रास त्याविषयी खरा समज देऊन आपले महत्त्व कमी करून घेवत नाही. सबब ते शूद्रांचे मुलास केवळ कामापुरते व्यावहारिक ज्ञानसुद्धा न शिकविता ते त्यांच्या मनात अनेक तऱ्हेची अपुरती देशाभिमानाची खोटी तत्त्वे मात्र भरवून त्यास पक्के इंग्लिश राज्यभक्त करून अखेरीस त्यास शिवाजीसारख्या धर्मभोळ्या अज्ञानी शूद्र राजाने आपला देश म्लेच्छापासून सोडवून गाई बामणांचे कसे पालन केले याविषयी अनेक हुलथापा देऊन त्यास पोकळ स्वधर्माभिमानी करून सोडतात. यामुळे शूद्र समाजाचे मानाप्रमाणे ते मोठाली जोखमीची कामे करण्यास लायक विद्वान होत नाहीत. एकंदर सव खात्यात भटांची गर्दी होऊन ते
शूद्रांवर इतक्या सफाईने जुलूम करतात की त्याविषयी यथासांग हकीकत लिहू गेल्यास कलकत्त्यातील नीळ पिकवणाऱ्या इंग्लिश लोकांचे जुलूम खंडित 9% सुद्धा भरणार नाहीत. आता चहूकडे भटांच्या हातात नावाला मात्र टोपीवाले सत्ता असल्यामुळे ते गरीब व अज्ञानी शूद्र रयतेचे तर काय, पण ते सरकारचे सुद्धा अनिवार्य नुकसान करीत आले आहेत व ते यापुढेही सरकारचे नुकसान करणार नाहीत असे कोणाच्यानेही म्हणवणार नाही. याविषयी आमच्या शहाण्या सरकारास माहिती असून ते आंधळ्याचे सोंग घेऊन केवळ भटांच्या खांद्यावर हात ठेवून त्यांच्या धोरणाने वागते. यास्तव यापासून अखेरीस मोठा भयंकर परिणाम होईल यात तीळमात्र संशय नाही. सारांश. ब्रह्म्याने येथील मूळच्या क्षत्रवासी लोकास दास केल्यानंतर तो गर्वाने इतका फुगला होता. महाहरींनी त्याचं नाव थट्टेने प्रजापती पाडिले होते असा तर्क निघतो. परंतु ब्रह्मा मेल्यावर आर्य लोकांच्या मूळच्या भट नावाचा लोप होत जाऊन त्यांचे नाव ब्राह्मण पडले. भाग 7 समाप्त. भाग 8 आणि पुढचे भाग हे पुढील पार्टमध्ये बघावेत. ते YouTube चॅनलवर आहेत.